त्याला कशाला मी बोलू? हा नाही द्यायचं भरपूर आहे मॅडम. हे बघा नंबर आहे, हे सॅम्पल नंबर आहे. आता हे नंबर आहे सॅम्पल, हे आम्ही एजंटकडून चोरून आणले आमच्या ड्रायव्हरने. हे देत नाही, कुठेच त्यांचं म्हटलेलं. तर अशा 7,300 हा निवेदन तर आहे, देतो मी तुम्हाला. 7,347 गाड्या ज्या आहेत त्या 2,500 रुपयांनी वसूल होतात. आणि त्याचे एजंट जे आहेत तो गाडी एक चालक आहे. निवेदन देतो तुमचं निवेदन आणले का? हा आणलं ना. मग या सगळे या इकडं आता काय करा, पदाधिकारी समोर या. बाईक या पदाधिकारी असे समोर या, त्यांच्या शेजारी